एक असं स्ट्रीट फूड आहे जे बाहेर पण जास्त आवडीने खाल्लं जातं आणि घरात पण खूप आवडीने बनवलं जातं. प्रत्येकाच्या घरामध्ये पावभाजी ही बनवलीच जाते आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ती आवडते. पावभाजी म्हटलं की त्याचा एक मस्त असा चमचमीत असा पावभाजी मसाला येतो. तर तो पावभाजी मसाला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा ते आपण बघणार आहोत. हा जर पावभाजी मसाला केला तर तुम्ही विकतचा पावभाजी मसाला अजिबात वापरणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. बनवायला एकदम सोपा आणि टेस्टला एकदम अमेझिंग असा हा पावभाजी मसाला घरच्या घरी कसा करायचा ते बघूया. तर एक पॅन ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम स्लो आहे. याच्यामध्ये मी 4 टेबलस्पून धणे घेतलेले आहेत, 2 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून मी इथं बडीशेप घेतलेली आहे. अगदी घरात उपलब्ध असलेले सगळे इन्ग्रेडियंट आहे आणि बनवायला एकदम सोपा आहे. तर हे सगळे जिन्नस जे आहेत ते गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला हलके असे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त करपवायचे नाहीत. त्यांचा थोडासा हलकासा स्मेल यायला लागला की आपण गॅसवरून हे काढून घेणार आहोत. तर हलके असे भाजून घ्यायचे आहेत हे सगळे जिन्नस. तर ते सगळे जिन्नस मी भाजून घेतलेले आहेत आणि एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता पुढची कृती बघूया. त्याच्यामध्ये काही मसाले आपल्याला घालायचे आहेत. त्यात मिरी आहे, दालचिनी आहे, एक मसाला वेलची मोठी आहे, 2 तमालपत्र आहे. तर हे पण जिन्नस आपल्याला हलके भाजून घ्यायचे आहेत गॅसची फ्लेम स्लोच ठेवून. तर इथं मी 2 तमालपत्र घातलेली आहेत. हे लवंग आहेत, एक 10-12 लवंग इथं मी घेतलेले आहेत. दालचिनीच्या मोठ्या 2 स्टिक असतील तर घ्या किंवा मग मी इथंही एक टेबलस्पून भरून असे माझ्याकडे छोटे स्टिक होते, मग 1 टेबलस्पून भरून मी इथं दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. एक मोठी मसाला वेलची घेतलेली आहे. 1 टीस्पून मी इथं मिरी घेतलेली आहे. हे बघा, हे सगळं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यामुळे तुमचा पण मसाला जो आहे तो परफेक्ट बनणार आहे. आणि इथं मी मिरच्या वापरल्या आहेत, त्या मी 3 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. माझ्याकडे अवेलेबल होत्या म्हणून मी ह्या 3 प्रकारच्या वापरलेल्या आहेत. तर ही त्याच्यापैकी आहे ती म्हणजे ही आपली संकेश्वरी मिरची आहे. तर त्या 4-5 घेतलेल्या आहेत. एक गुंटूर आहे जी तिखट असते, ती 4 घेतलेली आहे. आणि ही बेडगी मिरची आहे जी कलरसाठी, नाही बेडगी नाही आहे सॉरी, ही काश्मीरी मिरची आहे. तर ती कलरसाठी म्हणून मी 4 वापरलेली आहे. तर तुमच्याकडे ह्याच्यापैकी ज्या अवेलेबल असतील त्या मिरच्या तुम्ही इथं वापरा. त्याचं प्रमाण पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. आणि हे सगळे जिन्नस जे आहेत ते आपल्याला हलके असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि हे पण जिन्नस आपल्याला हलके असे मस्त असे भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाहीत. तमालपत्र मी अशी तोडून घेतलेली आहे जेणेकरून ही भाजायला एकदम सोपी पडतील. तर असं हे छान असं मी भाजून घेतलेलं आहे. हलकं भाजून घ्यायचं, करपवायचं नाही आपल्याला. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे. तर मस्त असा हा छान अगदी पावभाजी मसाला तयार होतो. मी ह्या पावभाजी मसाल्यापासून घरी पावभाजी बनवली, खूप अप्रतिम झाली, टेस्ट पण खूप छान आली. अगदी स्वस्तात मस्त असा हा आपला घरच्या घरी मस्त असा पावभाजी मसाला तयार होतो. तर बघू शकता आता ही मिरची पण आणि हे सगळे जिन्नस आहेत ते व्यवस्थित माझे असे हलके असे छान असे भाजून झालेले आहेत. तर मगाच्या ताटामध्ये मी हे सगळे जिन्नस काढून घेते आणि आता आपल्याला हे सगळं गार करून घ्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरच्या जारमध्ये घालायचे आहेत. तर हे बघा सगळे जिन्नस असे मस्त भाजून झाले. आता थंड करून घेते. तर हे सगळे जिन्नस आता मस्त थंड करून झालेले आहेत आणि आता आपल्याला हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहेत. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्येच हा मसाला तयार होतो. त्यामुळे बाहेरून असा महागचा मसाला आणण्यापेक्षा हा असा घरगुती मसाला तयार केलेला खूप छान आहे. तर याच्यामध्ये मी बघा 1 टेबलस्पून एवढं आमचूर पावडर घातली, 1 चमचा म्हणजे 1 टीस्पून एवढी हळद, 1 टीस्पून एवढं मीठ आपलं रेग्युलर घातलेलं आहे आणि हे पाऊण टीस्पून मी एवढं हे काळं मीठ घातलेलं आहे. काळं मीठ आठवणीने घाला, टेस्ट खूप छान येते. पाऊण टीस्पून घाला किंवा अर्धा टीस्पून घाला आणि मस्त असं हे बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा मस्त अशी एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरचं झाकण उघडल्याबरोबरच एक मस्त असा पावभाजीचा मस्त मसाल्याचा वास पूर्ण घरामध्ये दरवळला. खूप छान असा एकदम मस्त असा मसाला हा तयार होतो. तर असा बघू शकता तुम्ही अगदी 4 ते 5 माणसांची पावभाजी करायला गेलात तर त्या पावभाजीसाठी जेवढा मसाला लागतो म्हणजे 4 ते 5 वेळा त्या माणसांसाठी पुरेल एवढा हा मसाला तयार होतो. तर भरपूर असा हा मसाला तयार होतो. टेस्ट पण खूप अमेझिंग होते. तर अशा एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला हा पावभाजी मसाला आहे तो मस्तपैकी असा स्टोअर करून ठेवता येतो. फ्रीजच्या बाहेर पण हा मसाला बरेच दिवस टिकतो. हे बघा मस्त असा आपला होममेड पावभाजी मसाला इथं तयार झालेला आहे. नक्की करून बघा, चव खूप छान येते. अगदी जे ब्रँडेड पावभाजी मसाले असतात त्यांच्यापेक्षाही मस्त अशी ही चव या मसाल्याने येते.
करायला एकदम सोप्पा आहे, नक्की करा. तर बघा मी याच पावभाजी मसाल्यापासून ही मस्त अशी पावभाजी केलेली सगळ्यांना खूप आवडली. तर आता प्रत्येकाच्या घरामध्ये ही पावभाजी बनवलीच जाते. तर असा मसाला घरगुती बनवून जर तुम्ही पावभाजी केली तर त्याची जी टेस्ट आहे ती खरंच खूप अफलातून येते. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा.